हॅलो, करंट इलेक्ट्रिसिटी या आपल्या 9व्या चॅप्टरचं आजचं हे 5वं सेशन आणि आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत व्हीटस्टोन्स ब्रिजचं स्पेशल ॲप्लिकेशन व्हीटस्टोन्स मीटर ब्रिज. तर बघा, मीटर ब्रिज म्हणजे काय थोडक्यात. तर मीटर ब्रिज कन्सिस्ट ऑफ अ वायर ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन अँड 1 मीटर इन लेंथ स्ट्रेच्ड ऑन अ मीटर स्केल विच इज फिक्स्ड ऑन अ वुडन टेबल. पुढे असं म्हटलंय, द एंड्स ऑफ द वायर आर फिक्स्ड बिलो 2 एल शेप्ड मेटॅलिक स्ट्रिप्स. म्हणजे याचा अर्थ असा आहे, मीटर ब्रिज जे आहे आपला, ज्याचं जे मेन ॲपरेटस आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की एक तार जी युनिफॉर्म क्रॉस सेक्शन असलेली असणार आहे, जिची लांबी किती आहे 1 मीटर आहे. म्हणजे 1 मीटर लांबीची युनिफॉर्म क्रॉस सेक्शन असलेली एक तार आपण काय करणार आहोत, एका मीटर स्केलवरती फिक्स करून टाकणार आहोत, स्ट्रेच करून टाकणार आहोत. आणि मग त्या तारेचे जे 2 एंड्स आहेत ते आपण कशाने फिक्स करणार आहोत, तर 2 एल शेप मेटॅलिक स्ट्रिप्सच्या सहाय्याने आपण ते तारेची ती दोन्ही टोकं जी आहेत ते फिक्स करून टाकणार आहोत. तर हे झालं जनरल कन्स्ट्रक्शन फक्त या मीटर ब्रिज ॲपरेटसचं. याच्यामध्ये प्रामुख्याने आपलं जे सर्किट कनेक्शन असणार आहे, मेन आपण जी बॅलन्सिंग कंडिशन काढणार आहोत त्याच्यासाठी जे पूर्ण सर्किट कनेक्शन कसं असणार आहे तेही मी तुम्हाला दाखवतो एका छोट्याशा डायग्राममधून. ते बघा तुम्ही. ॲक्च्युअली ते डायग्राम नाही आहे, एक व्हर्च्युअल सेटअप आहे हा. आणि या सेटअपच्या सहाय्याने मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने या मीटर ब्रिजचं ॲपरेटस वापरून आपण ही कंडिशन जी आहे ती व्हेरीफाय करणार आहोत. तर तुमच्यासमोर सेटअप ठेवला आहे. खरं तर व्हर्च्युअल सेटअप एक्सपेरिमेंट्स असं म्हणायला हरकत नाही. परीक्षेमध्ये जेव्हा हा प्रश्न तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्ही सर्किट डायग्राम जी आपल्या पुस्तकामध्ये ड्रॉ केलेली आहे तीच काढणार आहात. फक्त इथे तुम्हाला हा जो कन्सेप्ट आहे तो थोडासा क्लिअर होण्यासाठी मी ही स्कीमॅटिक डायग्राम किंवा व्हर्च्युअल सेटअप जो आहे तो वापरतो आहे. याच्यामध्ये मधलं जे मेन इन्स्ट्रुमेंट दिसतंय, जे मगाशी आपण म्हटलं होतं की एका वुडन टेबलवरती किंवा वुडन प्लेटवरती आपण माउंट करतोय, ती वुडन टेबल किंवा वुडन प्लेट जी आहे ती तुमच्या समोर ठेवली आहे. बघा, याच्यावरती तुम्हाला दिसते एक मीटर स्केल फिक्स केलेली आहे, बरोबर आहे. आणि या मीटर स्केलवरती 1 मीटर लांबीची, ज्याचा क्रॉस सेक्शन युनिफॉर्म आहे, अशी एक तार जी आहे ती ताणलेली आहे. आणि ए पासून बी पर्यंत ही तार अशी ताणलेली आपल्याला दिसते. ते जे 2 पॉईंट्स आपल्याला 2 एंड पॉईंट्स दिसत आहेत त्याला आपण ए आणि बी अशी नावं देणार आहोत. आणि मग तुम्हाला इथे दिसतंय की ते जे तार जे आहे ती एल शेप, जो आपले स्ट्रिप्स आहेत 2 मेटॅलिक स्ट्रिप्स, त्याच्या खाली ही जी तार आहे ती आपण फिक्स केलेली आहे. तर हे जनरल जे कन्स्ट्रक्शन झालं हे आपल्या फक्त व्हीटस्टोन्स मीटर ब्रिजचं. पण हे जे सर्किट कनेक्शन जे आहे ते फक्त मी पहिल्यांदा सांगून घेतो तुम्हाला आणि मग ते आपण स्टेप बाय स्टेप फक्त नोट डाऊन करून घेऊया. तर सुरुवातीला आपण वरच्या साईडला जाऊया जिथं तुम्हाला दिसतंय, कारण सर्किट कनेक्शन सांगण्याची जी मेथड आहे खरं तर ती याच्यामध्ये आपण बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलपासून सुरुवात करतो, अलिखित नियम आहे तसा. आणि बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलकडे येऊन आपण सर्किट कनेक्शनचं जे डिस्क्रिप्शन आहे ते थांबवतो. म्हणजे अगदी सांगतानाही किंवा अगदी कनेक्शन करत असताना देखील असं करावं, असा एक अलिखित नियम आहे. कंपल्शन असं काही नाही आहे तिथे, पण असा एक अलिखित नियम आहे. पण आत्ता आपल्याला इथे जे इझिली आपल्याला दिसते, तर तिथे 2 टर्मिनल्स दिसतात लेफ्ट साईडला, जे स्क्रू टाईप तुम्हाला दिसतं, ज्याच्यामध्ये एक अननोन रेजिस्टन्स तुम्हाला दिसतोय. खरं तर नोन रेजिस्टन्स म्हणता येईल, कारण त्याच्यावरती आत्ता जो तुम्हाला दिसतोय तो कलर कोड रेजिस्टन्स आहे. आणि 11वीमध्ये आपण हे शिकलोय की कलर कोडवरून तो रेजिस्टन्स कसा फाइंड आउट करायचा. तर अशा प्रकारचा जर रेजिस्टन्स असेल असं काही नाही, कुठल्याही प्रकारचा एक रेजिस्टन्स तुम्हाला दिला जाईल किंवा एखादी तार दिली जाईल जिचा तुम्हाला रेजिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे. तर ती जी तार किंवा तो जो रेजिस्टन्स असणार आहे तो आपण लेफ्ट गॅपमध्ये वापरणार आहोत. जिचा रेजिस्टन्स आपल्याला माहीत नसणार आहे तो आपल्याला या एक्सपेरिमेंटच्या साहाय्याने फाइंड आउट करायचा आहे. ओके. इकडच्या साईडला जर आपण राईट गॅपमध्ये गेलो तर तुमच्या लक्षात येईल, जिथे पुन्हा तुम्हाला दिसतात की 2 स्क्रूज आहेत, तिथे आपण काय केलं, एक रेजिस्टन्स बॉक्स जोडला आहे. रेजिस्टन्स बॉक्स म्हणजे काय आहे, तर त्याच्यात रेजिस्टन्सच्या वेगवेगळ्या कीज आहेत. जेवढ्या कीज आपण बाहेर काढू तेवढा त्या रेजिस्टन्स बॉक्सचा रेजिस्टन्स होतो. म्हणजे जेवढ्या कीज आपण बाहेर काढलेल्या असतील त्याच्यावरून आपल्याला तो जो रेजिस्टन्स आहे त्या रेजिस्टन्स बॉक्सचा तो आपल्याला कळून जाईल. सो तो नोन रेजिस्टन्स म्हणून आपण रेजिस्टन्स बॉक्स जोडला आहे. दुसरं आपल्याला असं दिसतं की मध्येच एक पॉईंट जो आहे ज्याला आपण सी पॉईंट पुढे मेन्शन करणार आहोत, तो जो सी पॉईंट आहे त्या पॉईंटकडून आपण काय केलं, एक टर्मिनल जे आहे सी पॉईंटकडून ते आपण कनेक्शन दिलं आहे ते गॅल्व्हॅनोमीटरच्या एका टर्मिनलला. आणि मग गॅल्व्हॅनोमीटरचं जे दुसरं टर्मिनल आहे ते आपण जॉकीला दिलं आहे.
ही जी जॉकी आहे याच जॉकीचं मेन काम आहे आपल्याकडे की जी पट्टी आपण जी घेतली आहे आणि त्या पट्टीवर जी तार ताणली आहे ज्यावरती ही जी जॉकी आहे ही आपल्याला हळूहळू स्लाईड करत जायची आहे. ओके, सो हे जनरल मी तुम्हाला सांगितलं, फक्त नोट डाऊन करताना एवढं सगळं नोट डाऊन करण्याची गरज नाही. आणि जर खालच्या साईडला जर आला तर तुम्हाला दिसतं ए पॉईंटपासून एक EMF आपण जोडला आहे, जिथं आपण बॅटरी एलिमिनेटर जोडलेला आपल्याला इथे दिसतोय. त्यानंतर एक की आहे आणि त्यानंतर आपण एक रेओस्टॅट जोडला आहे, ज्या रेओस्टॅटचं जे व्हेरिएबल टर्मिनल आहे हे आपण पॉईंट बीला दिलं आहे. सो हे फक्त जस्ट नोट डाऊन करून घेऊया, अगदी थोडक्यात लिहूया आणि मग आपण ही जी बॅलन्सिंग कंडिशन ऑब्टेन करायची आहे याच्या थोडक्यात पार्टकडे आधी वळूया आणि थोडंसं वर्किंगमधलं पण थोडक्यात लिहू. कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग असे दोन पार्ट आत्ता आपण करणार नाही आहोत, पण मी सांगताना तुम्हाला थोडंसं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग या नोटमध्ये देतो. तुम्हाला जर वाटलं तर कन्स्ट्रक्शन वेगळं लिहा, वर्किंग वेगळं लिहा. ओके, आणि जर नाही वाटलं तर एकत्र लिहिलं तरी चालेल, कारण आपल्याला या प्रयोगामध्ये कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग लिहायचं नाही. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ती जी बॅलन्सिंग कंडिशन आहे ती आपल्याला लिहायची आहे. ओके, सो तुम्ही पाठ केलात तरी चालतील, नाही पाठ केलात तरी चालेल. सो पण मी सुरुवातीला जे डिस्क्रिप्शन करतोय ते कन्स्ट्रक्शनच्या पार्टमध्ये येईल आणि त्यानंतर वर्किंगच्या पार्टमधलं सांगतो. ओके, सो लिहून टाकूया जे मी आत्ताच तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने. बघा स्क्रीनवरती तुम्हाला दिसते की याच्यामध्ये सांगितलं आहे लेफ्ट गॅपमध्ये आपण काय जोडलं आहे तर नोन रेजिस्टन्स, इकडच्या उरलेल्या गॅपमध्ये आपण काय करतो तर रेजिस्टन्स बॉक्स, आणि मध्ये काय जोडलं आहे गॅल्व्हॅनोमीटर, आणि एक टर्मिनल जे गॅल्व्हॅनोमीटरचं आहे ते आपण जॉकीला दिलं आहे. ओके, आणि पुढे काय म्हटलं आहे बघा, तर ए जे टर्मिनल आहे तिथून आपण काय एक EMF जोडलं आहे, एक की जोडली आहे आणि एक रेओस्टॅट जोडलं आहे. एवढं सिंपल भाषेमध्ये आपण हे सगळे जे सर्किट कनेक्शन आहे हे आपण क्लिअर करून टाकलेलं आहे. ओके, आणि थोडासा वर्किंगचा पार्ट जो आहे त्याच्याकडे आता बोलूया. तर एका ओळीतच आपण वर्किंगचा पार्ट आहे तो लिहून टाकूया, त्याच्यातच लिहिलात कंटिन्युएशनमध्ये तरी चालेल. बघा काय म्हटलं, अ सुटेबल रेजिस्टन्स आर इज सिलेक्टेड फ्रॉम द रेजिस्टन्स बॉक्स. पुढे काय म्हटलंय, द जॉकी इज मेड टू स्लाइड ऑन द वायर AB अँड बॅलन्स पॉईंट ऑर नल पॉईंट D इज ऑब्टेन्ड. आणि मग ब्रॅकेटमध्ये काय म्हटलंय बघा, तर पॉईंट D किंवा नल पॉईंट जो आहे तो काय आहे, व्हेअर गॅल्व्हॅनोमीटर शोज नो डिफ्लेक्शन. म्हणजे काय ते आधी मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आपण जेव्हा उत्तर लिहिणार तेव्हा एवढंच लिहिलं तरी हरकत नाही. ओके, आणि वर्किंगचा पार्ट वेगळा आहे असं दाखवण्याची काही गरज नाही आहे, कारण आपल्या प्रश्नामध्ये काही कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग असा पार्ट विचारला जात नाही. ओके, सो इथे काय म्हटलं त्यांनी हे नीट लक्षात घ्या की जो एक रेजिस्टन्स बॉक्स आपण मगाशी जोडला होता आपल्या राईट गॅपमध्ये, बरोबर आहे, तर तिथे आपल्या लक्षात आलं असेल की तिथून आपण काहीतरी एक रेजिस्टन्स जो आहे तो काढलेले होते, काही त्या कीज होत्या, बरोबर आहे. सो तो जो रेजिस्टन्स आहे तो आपल्याला नोन रेजिस्टन्स होता. तो काढल्यानंतर आपण काय करणार आहोत की जी जॉकी आहे पहिल्यांदा ती काय करणार, तो जो ए पॉईंट होता, बरोबर आहे, तिकडच्या साईडचा, त्या साईडला जर आपण टच केली जॉकी तर जो गॅल्व्हॅनोमीटर आहे त्याचा जो काटा आहे किंवा त्याचं जे डिफ्लेक्शन आहे ते लेफ्ट साईडला जातं. आणि जर ती जॉकी तुम्ही बी पॉईंटला म्हणजे जिकडच्या राईटच्या एक्स्ट्रीमला जर आणून टच केलीत तर तुम्हाला असं दिसतं की जो गॅल्व्हॅनोमीटर आहे तो इकडच्या साईडला म्हणजे राईट साईडला डिफ्लेक्ट होतो आणि तो काटा बरोबर उजव्या साईडला जातो. ओके, आता परिस्थिती अशी आहे, अशीच जर सिच्युएशन आली तर आपलं जे सर्किट कनेक्शन आहे ते प्रॉपर कनेक्शन आहे. आणि आता प्रत्यक्ष रिडिंग घ्यायच्या वेळेला काय करायचं आपल्याला तर बघा, तर आता आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला ए पॉईंटच्या वेळेला आपण जर बघितलं तर डिफ्लेक्शन त्या साईडला गेले लेफ्ट साईडला, तर मग हळूहळू ज्या वेळेला आपण ती जॉकी स्लाईड करत ए पॉईंटपासून बी पॉईंटच्या डिरेक्शनमध्ये ओढत आणणार आहोत, त्या तारेला टच ठेवून आपण ती स्लाईड करणार आहोत, लक्षात घ्या. आणि मग हळूहळू तो जो काटा आहे जो लेफ्ट साईडला गेला आहे तो हळूहळू काय येईल वरती येईल आणि एक पोझिशन आपल्याला अशी मिळेल की गॅल्व्हॅनोमीटरचा जो काटा आहे तो बरोबर 0वर येईल. आणि तो जो पॉईंट आहे त्याला आपण नल पॉईंट असं म्हणतो किंवा बॅलन्स पॉईंट असं म्हणतो, जिथे गॅल्व्हॅनोमीटर आपल्याला काहीच डिफ्लेक्शन दाखवत नाही. आणि तो पॉईंट D आपल्याला या ठिकाणी ऑब्टेन करायचा असतो. ओके, आणि मग याच्या पुढचं जे काही कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे त्याच्याकडे आपण वळूया. थोडंसं मॅथमॅटिकल पार्ट या सगळ्या एक्सपेरिमेंटमध्ये कशा पद्धतीचा राहील त्याच्याकडे आता वळूया. तर बघा इथे काय म्हटलंय, लेट द रिस्पेक्टिव्ह लेंथ्स ऑफ वायर बिटवीन ए अँड डी बी LX अँड दॅट बिटवीन D अँड B इज LR. सो मगाशी आपण जे काही तो नल पॉईंट D ऑब्टेन केला होता, सो ए पासून D पर्यंत जे अंतर आहे त्याला आपण LX म्हणणार आहोत आणि D पासून पुढे जो B पर्यंत जे अंतर असणार आहे त्याला आपण LR म्हणणार आहोत. सो आपण जी मागच्या सेशनमध्ये जी बॅलन्सिंग कंडिशन बघितली होती त्याच्यानुसार आता आपल्याला काय सांगता येईल की X/R इज इक्वल टू RAD/RDB.
याला एक इक्वेशन नंबर देऊन टाकूया, इक्वेशन नंबर 1. आणि या कंडिशनमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल RAD म्हणजे काय, तर ए पासून डी पर्यंतची जी तार आहे तिचा रेजिस्टन्स, आणि RDB म्हणजे डी पॉईंटपासून बी पर्यंतची जेवढी तार आहे तिचा रेजिस्टन्स असणार आहे. सो आता आपल्याला काही त्या तारेचा डायरेक्ट रेजिस्टन्स जो आहे तो काय माहिती नाही, ना RADचा माहिती किंवा RDBचा जो रेजिस्टन्स आहे तो काही आपल्याला माहीत नसणार आहे. आणि त्यामुळे फक्त आपण काय करणार आहोत, RAD आणि RDBच्या ज्या दोन व्हॅल्यूज आहेत त्या आपण ऑब्टेन करू आणि मग त्या व्हॅल्यूज या इक्वेशन नंबर 1 मध्ये आपण सबस्टिट्यूट करणार आहोत. ओके. सो जर बघा इथे काय म्हटलं, इफ L is the length of the wire, rho is its specific resistance and A is its area of cross section, then RAD बघा काय लिहिले त्यांनी, RAD is equal to rho into LX upon A आणि RDB is equal to rho into LR upon A. बरोबर आहे. सो या ठिकाणी जर तुम्ही नीट बघितलं तर याचा रेशो जर आपण घेतला, जर ही दोन्ही इक्वेशन जी आहेत जर एकमेकांना डिवाइड केली तर RAD अपॉन RDB काय येईल बघा, तर जेव्हा डिवाइड होईल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की रो ए हे कॉमन गोष्टी आहेत, त्यामुळे रो आणि ए दोन्हीकडचे कॅन्सल होतील आणि शिल्लक फक्त राहणार आहे LX अपॉन LR. सो थोडक्यात आपण असं म्हणू शकतो RAD अपॉन RDBच्या ऐवजी आपण काय लिहू शकतो, LX अपॉन LR. सो हे झालं आपलं दुसरं इक्वेशन. आणि मग काय करावं लागेल, तर मगाशी आपण बघितलं होतं तिकडे राईट हँड साईडला आपल्याकडे काय टर्म होती, RAD अपॉन RDB अशी ती टर्म होती. आणि त्यामुळे आता RAD अपॉन RDBच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपल्याला मिळालेल्या आहेत. RADची व्हॅल्यू LX आणि RDBची व्हॅल्यू LR ही जी व्हॅल्यू आहे याच्यावरून आता आपण काय करणार आहोत, तर हे जे इक्वेशन नंबर 2 आहे ते आपण काय करणार, त्या इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करणार आहोत. सो आता आपण पुढे लिहून टाकूया, फ्रॉम इक्वेशन नंबर 1 and 2 आपण काय लिहू शकतो, X अपॉन R इज इक्वल टू LX अपॉन LR. ओके. सो RAD अपॉन RDB असं ते होतं, आता ते फक्त कसं झालं तर X अपॉन R इज इक्वल टू LX अपॉन LR. आणि मग आपल्याला जर अननोन रेजिस्टन्स X पॉईंट आउट करायचं असेल तर रिअरेंज करून इक्वेशन कसं होईल, X इज इक्वल टू R इंटू LX बाय LR. ओके. सो आपल्याला ती लेंथ जी आहे ती आपल्याला मोजावी लागेल आणि मग जर आपल्याला R, LX आणि LR या तीन गोष्टी माहीत असतील तर आपण अननोन रेजिस्टन्स X या मेथडने काढू शकतो. ओके. सो एवढेच हे सिंपल आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. फक्त प्रॅक्टिकली कसं करायचं तेवढं मी तुम्हाला सांगतो. आता जे आपण म्हटलं की जो एक नल पॉईंट डी आपण ऑब्टेन केला, याच्यामध्ये आपण काय करणार बघा की तो जो पॉईंट आहे त्याला आपण त्या डी पॉईंटपर्यंतचं ए पासून डी पर्यंतचं जे अंतर आहे त्याला आपण LX म्हटलं होतं आणि जे उरलेलं आहे त्याला आपण LR म्हटलं होतं. बरोबर आहे. आणि मगाशीच आपण म्हटलं होतं की जी आपला जो मीटर ब्रिज आहे त्याची लांबी किती आहे त्या तारेची, तर 1 मीटर आहे. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात LX आणि LR या जर दोन जी तारेची जी लांबी आहे यांची जर बेरीज केली तर किती मिळेल, 100 सेंटीमीटर किंवा 1 मीटर मिळेल. म्हणजे समजा अगदी आपण सोपं कॅल्क्युलेशन म्हणून असं समजूया की अगदी बरोबर 50 सेंटीमीटरवरती आपल्याला नल पॉईंट मिळाला तर मग काय होईल, तर LX पण आपला 50 असेल आणि LR किती असेल तर 100 वजा 50 म्हणजे 50 असेल. किंवा समजा आपल्याला जो LX जो आहे तो 60 मिळाला तर मग LR किती असेल तर 40 असेल, जेणेकरून LX आणि LRची बेरीज किती राहील, 100 राहील. आणि मग त्यानुसार आपण LX आणि LRची जी व्हॅल्यू आहे ती तिथे पुटअप करणार. आरची व्हॅल्यू म्हणजे रेजिस्टन्स बॉक्समधून आपण ज्या कीज काढल्या आहेत त्याच्यावरून ती आरची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणार आणि मग आपल्याला मिळेल अननोन रेजिस्टन्स X. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिकली आपण ऑब्टेन करतोय. हे सगळं जे आत्ता मी स्क्रीनवर दिलं आहे तेवढंच तुम्ही लिहिलं तरी चालेल. फक्त एक्स्ट्राच्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगून ठेवल्या त्या फक्त तुम्हाला कळण्यासाठीच आहेत. परीक्षेमध्ये जर व्यवस्थित प्रश्न आला, डिस्क्राइब द कंडिशन टू फाइंड अननोन रेजिस्टन्स यूजिंग व्हीटस्टोन्स मीटर ब्रिज, तर आपल्याला हे लिहायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, कारण इथे दोन कन्सेप्ट क्लिअर झालेत आपल्या. एक आहे व्हीटस्टोन्स ब्रिज म्हणजे जो आपला बेसिक आपण ब्रिज बघितला होता, बरोबर आहे. आणि हा जो आहे हा मीटर ब्रिज आहे. त्यामुळे मीटर ब्रिजमध्ये 1 मीटर लांबीची आपण तार घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे परीक्षेमध्ये बॅलन्सिंग कंडिशन विचारलेली असेल. व्हीटस्टोन्स ब्रिज असं जर नुसतं म्हटलं असेल तर मागच्या सेशनमध्ये जे आपण केले ते लिहायचं आहे. आणि जर व्हीटस्टोन्स मीटर ब्रिजची कंडिशन विचारली असेल तर आज आपण मीटर ब्रिजची कंडिशन बघितली आहे ती लिहायची. त्यामुळे प्रश्नामध्ये गल्लत करू नका, नाहीतर विचारलेलं असेल व्हीटस्टोन्स ब्रिज आणि तुम्ही मीटर ब्रिजची कंडिशन ऑब्टेन कराल. त्यामुळे लिहिलेलं असणार आहे बरोबर, पण ते त्या प्रश्नाचं उत्तर नसणार आहे. आणि म्हणून काळजीपूर्वक प्रश्न वाचा आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहा.